वाशिम जिल्ह्यातील 6 तालुके अतिवृष्टीग्रस्त घोषित करण्यात आले। सुधारित जीआर मध्ये 6 तालुक्यांचा समावेश करण्यात आलाय। झी 24 तासच्या पाठपुराव्याला आता यश आलेलं आहे। झी 24 तासनं या पूरग्रस्तांची व्यथा मांडलेली होती। वाशिम, मानोरा, त्याचबरोबर कारंजा, रिसोड, मालेगाव आणि मंगळूरपीर या 6 तालुक्यांना रिलीफ पॅकेज अंतर्गत अतिवृष्टीग्रस्त क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले। यापूर्वी 9 ऑक्टोबर रोजी जारी केलेल्या शासन निर्णयामध्ये फक्त 3 तालुके वाशिम, मानोरा आणि कारंजा यांनाच यादीमध्ये स्थान देण्यात आलेलं होतं। मात्र अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसला होता त्या रिसोड, मालेगाव आणि मंगळूरपीर या तालुक्यांना वगळण्यात आलेलं होतं। त्यामुळे जिल्ह्याभरात तीव्र नाराजी पसरलेली होती। त्यानंतर शेतकऱ्यांसह विविध पक्ष आणि संघटनांनी आंदोलन करत आक्रोश व्यक्त केला। हतबल झालेल्या शेतकऱ्यांच्या व्यथांची बातमी झी 24 तासनं दाखवल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या हस्तक्षेपानंतर शासनाने नव्याने आदेश काढला आणि त्यामध्ये या सर्व 6 तालुक्यांचा समावेश केला।